नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत। आणि आता आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं लवकरात लवकर आगमन होणार आहे आणि आपण खास त्यांच्या आवडीचे पुरणाचे मोदक रेसिपीमध्ये बनवणार आहोत। तर मैत्रिणींनो, गणपती बाप्पा येताच तुम्ही हे मोदक घरी करायला घ्या आणि हे जर मोदक तुम्हाला आवडले तर पुढे खूप खूप शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लवकर सबस्क्राइब करा। चला तर मग आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर मोदक करण्यासाठी या ठिकाणी 1 वाटी मी मुगाचं पुरण घेतले आणि विशेष म्हणजे हे गुळाचं पुरण आहे। तर तुम्ही पाहू शकता एकदम चवीला भारी लागतात हे मोदक। आणि 1 वाटी आपण मळलेली कणिक घेतलेली आहे। तर ही कणिक मी जवळपास 10 ते 15 मिनिटं मस्त मळून भिजत ठेवली होती। तर हे पहा, आता हाताला मी थोडंसं तेल लावून घेते आणि जेवढ्या आकाराचा आपल्याला मोदक करायचा आहे तेवढा गोळा घ्यायचा आणि जसं आपण पोळी बनवतो त्याप्रमाणे आता याच्यामध्ये आपल्याला हे पुरण भरून घ्यायचे। तर गोल आकाराची अशी मस्त वाटी करून घ्यायची, सगळीकडे सारखी असावी ती वाटी। हे पहा अशा प्रकारे। तर या ठिकाणी मुगाचं पुरण शिजवण्याचा मी काही व्हिडिओ घेतला नाही, नंतर मी स्पेशल मुगाच्या पुरणाची पोळी सुद्धा तुम्हाला करून दाखवणार आहे। तर हे पहा अशा प्रकारे आपल्याला भरायचं यामध्ये। आणि आपल्याला जर झटपट पोळी खाण्याची इच्छा झाली असेल तर मुगाचं पुरण तुम्ही एकदा नक्कीच करून पहा। करायला एकदम सोपं आणि कमी टायमामध्ये आपल्याला पोळी खाण्याची ही इच्छा सुद्धा पूर्ण होईल। तर हे पहा अशा प्रकारे मी वरचं जे तोंड आहे ते व्यवस्थित असं लांब आकाराचं केलंय, म्हणजे मोदकाचा आकार म्हणजे प्रत्येकालाच जमतो। आणि या ठिकाणी मी चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने अशा यावरती रेषा मारून घेतल्यात। तर हे पहा आपला एकदम भारी मोदक झालाय। तर तुम्ही साच्यामध्ये सुद्धा हे मोदक करू शकता। तर अशा प्रकारे 1 वाटी पुरणामध्ये 7 मोदक तयार झालेत बरोबर आपल्या बाप्पासाठी। तर आता आपण तळायला घेऊया। तर तुम्ही हे मोदक डायरेक्ट उकडून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे चाळणी आणि त्याच्यावरती एक कपडा किंवा केळीच्या पानावरती हे वाफून घ्यायचे, ते सुद्धा खूप भारी लागतात। तर हे पहा अशा प्रकारे ब्राऊन कलरमध्ये आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे। मंद आचेवरती खरपूस तळल्यानंतर हे असे कचवट राहत नाहीत। तेल जर जास्त तापलं आणि हे पटकन असे लाल होतात गव्हाचे असल्यामुळं आणि आपल्याला असं वाटतं की हे तळून झालेत, पण ते वरती पीठ तसंच कचवट राहतं। त्याच्यामुळं मंद आचेवरती आपल्याला ब्राऊन कलरमध्ये मस्त खरपूस तळून घ्यायचे आहेत। तर अशा प्रकारे आपले हे मोदक तयार झालेले आहेत, एकदम झटपट असे। आणि जर तुम्हाला फास्टमध्ये करायचे असतील तर फक्त एक 10 ते 20 मिनिटं मूग डाळ भिजवायची आणि एकच शिट्टीमध्ये हे पुरण शिजून जातं, जास्त याला शिजवावं लागत नाही। तर घरी तुम्ही नक्कीच ट्राय करा। तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद।